आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. आताच्या घडीची अत्यंत मोठी बातमी समोर येते. तळ कोकणात पहिल्यांदाच महागणेश याग होतोय. श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून श्री स्वामी समर्थ मठ माड्याची वाडी इथं शनिवारी 28 जानेवारीला या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी खास केरळहून जगप्रसिद्ध पुजारी श्रीजित लंबोदरी येणार असून त्यांच्या हस्ते 1008 श्रीफळांची आहुती दिली जाणार आहे. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन श्री सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याची वाडी यांच्या वतीनं करण्यात आलाय. श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून कणकवलीत पहिल्यांदाच जनकल्याण महायागाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी देशभरातून तब्बल 918 साधू संत उपस्थित होते. लाखोंच्या संख्येनं या महायागासाठी जनसमुदाय लोटला होता. 2016 नंतर आता पहिल्यांदाच तळकोकणात न भूतो न भविष्यती असा महागणेश यागाचं आयोजन करण्यात आलंय. श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून याचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी 28 जानेवारीला श्री स्वामी समर्थ मठ माड्याची वाडी इथं 1008 श्रीफळ गणेश याज्ञ हा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी खास केरळहून जगप्रसिद्ध पुजारी श्रीजित लंबोदरी यांची उपस्थिती असणार आहे. त्यांच्या आणि ब्राह्मण वृंदांच्या उपस्थितीत तब्बल 1008 श्रीफळांची आहुती दिली जाणार आहे. पुजारी श्रीजित लंबोदरी यांना 12 ते 13 देशात पूजेसाठी निमंत्रित केलं जातं. प्राचीन परंपरा, प्राचीन मंत्र जागृत करणं तसेच त्याचा प्रचार करणं हा त्यांचा प्रमुख हेतू आहे. त्यांच्या असणाऱ्या उपस्थितीमुळे भक्तांमध्ये उत्साह संचारलाय. भाविकांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांना चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं, सुख, समृद्धी, समाधान प्राप्त व्हावं यासाठी या कार्यक्रमाचं खास आयोजन करण्यात आलंय. त्यानिमित्तानं सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहे. सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत प्रमुख याज्ञविधी, दुपारी 2 पासून अखंड जपनाम सेवा, दुपारी 1 वाजता दर्शन, दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद असे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. याची जय्यत तयारी सुरू आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन श्री सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याची वाडी यांच्या वतीनं करण्यात आलंय. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.